एकदाशिक माझं पार्सल आलं. ते आल्याच्या नंतर कधी एकदाशिक काढीन असं मला झालं होतं. ते लगेच काढून बघितलं आणि ते एवढं छान एवढं पॅक केलं होतं त्याला, जसं काही की त्यामध्ये सोनंच आहे. तर दुसरं-तिसरं काही नाही. असा सुंदरपैकी बरण्यांचा सेट मागवला होता मी. पण खरंच हां, तो खूप छान निघाला. मला वाटलं नाही की एवढी छान त्याची क्वालिटी असेल म्हणून. पण क्वालिटी मस्त आहे आणि प्राईस पण चांगलाच आहे. अशा पद्धतीने त्या एकूण 12 आलेल्या होत्या. मग लगेच मी आलेली डी-मार्टला, कारण काही वस्तू घ्यायच्या होत्या मला. मग त्या वस्तू घेतल्याच्यानंतर मस्त चीज पॉपकॉर्न घेतलं. थंड वातावरणामध्ये बाहेरच उभं टाकून मी ते खाऊनही घेतलं, पण त्यावर कुठं पोट भरतं. मग लगेच आला पिझ्झाचा स्मेल. मग गेलो पिझ्झा खायला. एवढं वजन वाढतंय तरी पण पिझ्झाचा मोह काही आवडत नाही. मग आल्या-आल्या कॉफी केली आणि लगेच हेअर केअर करून घेतलं. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय बाय.